इन दूरियों ने नजदीकियों हे राजा भरपूर उंच आहेत. जास्त गड किल्ले जिंकलेले. स्माइल नाईस कपल. हे तुम्ही ट्रेन मध्ये घालूनच जावा आता. मग तुम्हाला फर्स्ट क्लास मध्ये बसवतील आता डायरेक्ट. जेवण बिवण सर्व आनंद येते तुम्हाला. कुठच्या राजा आले. बोला मी रत्नागिरीच्या महाराजा राजा आहे. कृपया ये ब्लॉग में ना डाले. ब्लॉग के लाइक्स कम होने के. माझ्या टाकले चला बघायला कसं दिसतोय. बघायला कसं दिसतोय. अरे वा असं वाटतंय. बरोबर वाटतं. वा वा छान. कॅमेरा यार कॅमेरा. विक्रोली किंग मीट्स बदलापूर क्वीन. आमच्यातर्फे अरे का मला मग आमचे गेस्ट 5 बॉटल पार्सल घेऊन चाललेत. मला खूप आवडलं ते. आणि डब्यापैकी बघ इथे स्टॉक बघ किती आहे ते बघ. ओ माय गॉड. इकडे पण इकडे जे एक्सप्रेशन केलं ते इकडे करून दाखव मला. मला लाईव्ह ऐकायला आवडेल जास्त. बरोबर ना. ह्याचं गाणं तुम्ही तुमच्या सिस्टरने आणि जिजूनी बघितलं होतं. आवडलं ना. मग आता मला एक क्वेश्चन आहे वहिनींना. तर डान्स बघून जास्त इम्प्रेस झालं का सिंगिंग बघून. सिंगिंग ऐकून. डान्स. प्रत्येकाने गाणं गायचं इकडे. तुम्हाला पण यायला लागेल इकडे. कौन है जो सपनों में आया, कौन है जो दिल में समाया, लो झुक गया आसमां भी इश्क मेरा रंग लाया, जिंदगी के हर एक मोड़ पे मैं गीत गाता चला जा रहा हूँ, मंजिलों से बढ़ा जा रहा हूँ, कौन है जो सपनों में आया. आता पूर्ण कसं बँड वाटतोय आता. मी माझ्या संगीतला गायलेलं आहे गाणं. छोटासा प्रयत्न करतो. इन दूरियों ने नजदीकियों बहिणीला जुन्यावर बसू का. 1 2 3 4. इन दूरियों ने नजदीकी ताई यार. इन दूरियों ने नजदीकियों से सौदा कोई कर लिया, ओ चुपके निगाहों ने इश्क दिल. सॉरी लेट्स चुकलो. अरे डोळे उघडला रे असतात. 1 2 3. ओके 1 2. थांब पहिलं तू पण रिलॅक्स हो. पाणी मी निपी जरा. काजल 1 2 3 4 5. शब्दाला एक मास्क लावा. डाय तुम्ही म्हणा. रेडी. नाही चुकलं. गाणं चालू करायला गेलं तर मला आजही गेला. रेडी 1 2 3 4. इन दूरियों ने
नजदीकियों से सौदा कोई कर लिया, ओ चुपके निगाहों ने दिल से इश्क का वादा कोई कर लिया। मैं वारी जावा सातों की होया वे कसूर रे, रब दी मर्जी है अपना ये मिलना, बरसा है हम पे उसका नूर पिया ओ रे पिया, पिया रे पिया रे पिया, पिया ओ रे पिया है, पिया रे पिया रे पिया। धन्यवाद। वाह, आप मुंबई आ सकते हो। छान वाटलं. काजल काय 1 2 3 नशीब मी 6-7 नाही नशीब चालू केले. ये डांस देख के ब्लॉग में तुमको डांस के ऑर्डर आ सकते हैं. खुर्ची घेऊया आपण इथे. थँक्यू. सर्वांनी क्लॅप करा. आज मला वाटलं की होमस्टेचं इनॉग्रेशन झालं इकडे आज. खूप छान एकदम. तुम्ही हे पण डान्सर वाटतात आणि हे पण डान्सर वाटतात. आता बघा आपल्याला सर्वांना भरपूर इकडे डान्स स्टेप शिकायला मिळणार आहे. आज मी ऑर्केस्ट्रावाला बनलो इकडे. बघा डान्स स्टेप विसरलेत की एडिट होईल इकडे, घाबरू नका. अच्छा, म्हणजे त्यांनी मला क्लिप दिला व्हिडिओच्या सुरुवातीला टाकायला. साडीमध्ये डान्स करू शकते ती कोणत्याही ह्याच्यात एकदम भारी करू शकते. आता सासरीवर असतात. तुम्ही केलेला त्या फंक्शन मध्ये डान्स? तुम्ही फंक्शन मध्ये डान्स केला होता लग्नामध्ये? गणपती डान्स असून तसा डान्स केला. मग करा. गणपती डान्स काकाने तुम्ही नाचा आता. मम्मी पण नाचलेली. सर्वांनी क्लॅप करा घरी बघता घरी.
कॉंग्रॅच्युलेशन. नको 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 तुम्ही केलेला डान्स काजल वहिनी ना. आता काय करूया, असं एक गाणं लाव की आपण सर्वात नाचूया. मी रेडी आहे घ्या. गणपती डान्स करूया आपण सर्वात. तेवढाच मला येतं बस. खानविलकर येतात तेव्हा 40 मिनिटाचा ब्लॉग होतो. हा ती पण छान नसते, एकदम चांगली नसते. तू पण छान नसतो पण ती भारी असते. हा ती चांगलीच नसते. मग ते चपात्या पण उडत राहतात माझे. छान वाटलं. हा पण ब्लॉग आम्हाला लक्षात राहील. अचानक झाला नाही, अचानक. आणि हे कसं सर, हे प्लॅन नव्हतं आमचं, बरोबर नव्हता. जर आज पण श्री असं तर वरती आपण एन्जॉय केलं नेक्स्ट टाइम. आपल्यासाठी माझ्या फोन नाही आणणार. बरोबर. तुम्हाला अजून एक उदाहरण दाखवतो. मी त्यांची परमिशन घेतली आणि ब्लॉक केलंय. ठीक आहे. तर इथे बघा, असे तुम्ही पंगतमध्ये पण असं बसू शकता. इथे 3 माणसं कम्फर्टेबल बसलेल्या. तुम्ही तिथे बसलेलात ना कॉर्नरला? हां, ते काका इथे बसले होते आणि श्रेयस आणि त्यांची वाईफ तिथे बसले होते. तर असे तुम्ही इकडे बसू शकता बघा. इथे 3, इथे 2, इथे 1, म्हणजे 6 जण बसू शकतात. आणि बघा, संपलेला ताट पण कसा संपवायचा. काय उलवायचं नाही, काय उलवायचं नाही. आणि ही ऍक्टिंग चालू आहे इकडे. ऑलरेडी जेवण झालेलं आहे. नंतर मला आयडिया सुचली की हे दाखवूया पंगत. ऍक्च्युली ही गावाची पद्धत आहे, पंगतीत बसणं, खाली बसणं. बघा, नाही जमत तसे आपले टेबल्स पण लागू शकतात. हे आपण तुमच्यासाठी एक ऑप्शन आहे. ओव्हर ऍक्टिंग झाली. ही ओव्हर ऍक्टिंग झाली. ताकद रायतामध्ये पाणी कमी होतं. गाडी बघ. रिक्षा आली तुमची. रिक्षा पण आली. नवीन जोडप्यांना जसं आणलं तसं व्यवस्थित सोडणार आम्ही. पिकअप अँड ड्रॉप. किती जण आहेत? ओनली फॉर देम. हा, कार मध्ये 3, रिक्षामध्ये 3. वा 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 वा. म्हणजे कमी जेवले ना, पाय पडलेत म्हणजे. आता वयस्कर वाटतंय ना, तर पाय पडले पाहिजे. मी जातो डायरेक्ट डोंबिवलीला गाडी. बाय करा. बाय. हो, मे महिन्यात. आमच्या गावातला सर्वात चढकता फडकता डान्स उद्या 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 आहे ना तुमच्याकडे. बघा, उद्याचा व्लॉग साक्षीताईच्या घरी. कोणता? संक्रांतीचा. यू आर माय चमक छल्लो. नाही, ते ना एकदम ट्रेडिशनल सॉंग. येस, ट्रेडिशनल सॉंग्स. आता बघा, तुम्हाला बॉलिवूड सॉंग झाले. या उद्याच्या ब्लॉग्समध्ये तुम्हाला ट्रेडिशनल डान्स आपल्या गावातला दिसणार आहे. आजचा एक ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुम्ही सुद्धा आला की असं एन्जॉयमेंट तुम्ही इथे येऊन करू शकता. व्हिडिओला लाईक करा. लाजायचं नाही, घाबरायचं नाही, बिंदास. बघा, आम्हाला कुठे डान्स करता येतं, काजलला कुठे येतं, पण आम्ही असं ते गणपती डान्स, गर्दी डान्स, ग्रुप डान्स,
सर्व करू शकतो. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि एक स्टेप करून दाखवा. घंटी वाजवा. बाय बाय. केला घंटी वाजवायला. बाय.